द्यावा लागेल आणि म्हणून त्यामध्ये बिलकुल हयगय केली जाणार नाही आणि खऱ्या अर्थाने किती आरडाओरडा केला तरी सुद्धा सत्य लपणार नाही। सत्य हे सत्य आम्ही कुणावरही आकसापोटी सूड भावनेने कारवाई करणार नाही। पण जी वस्तुस्थिती आहे ही वस्तुस्थिती लोकांसमोर आल्यानंतर कुणाची गय करता कामा नये असं माझं मत आहे आणि नक्की ती कार्यवाही होईल। आणि त्याचबरोबर आज आपल्याला एवढं मी सांगतो की गेले वर्षभर आम्ही प्रामाणिकपणे काम करतोय। अनेक योजनांची जंत्री जर मी आपल्याला सांगायला गेलो तर आतापर्यंत विरोधी पक्ष नेते शेतकऱ्यांना केंद्र सरकारने 6,000 रुपये वर्षाला देण्याचा निर्णय प्रधानमंत्री सन्मान योजनेतून घेतला, तसाच आपल्या राज्याने देखील 6,000 रुपये नमो शेतकरी सन्मान योजना घेतला। म्हणजे आता शेतकऱ्याला 12,000 रुपये मिळणार वर्षाला। 1 रुपयामध्ये पीक विमा योजना देण्याचा निर्णय घेतला। धनंजय इकडे आहेत, किती लोकांनी भरले फॉर्म? 1,69,00,000 लोकांनी विम्याचे फॉर्म भरले। सततच्या पावसामुळे होणार नुकसान भरून दिलं जात नव्हतं। आम्ही तात्काळ निर्णय घेतला, त्याला 1,500 कोटीची तरतूद केली आणि सततच्या पावसामुळे होणारं नुकसान देखील आम्ही त्याच्यामध्ये धरलं। तेही लोकांना मिळणार, इवन ते कुठलं गोगलगायीने केलेलं नुकसान त्याचंही आपण भरून दिलं। आणि महाविकास आघाडी सरकारमध्ये मी पण होतो, दादाही होते, त्या जे रेग्युलर पैसे भरत होते, परतफेड करत होते, त्यांना इन्सेंटिव्ह देण्याचा निर्णय झाला 50,000 पर्यंत। तो निर्णय आणि तेव्हा तो निर्णय झाला नाही। दुर्दैवाने चव्हाण साहेब होते तिकडे, मी पण होतो। पण जसा मी मुख्यमंत्री झालो ताबडतोब 50,000 पर्यंतचे पैसे देण्याचा एकाच क्लिक मध्ये निर्णय घेतला। थोडे राहिले ते मिळतील, एवढे दिले ना, एवढे आहेत ते देणार। आणि म्हणून यामध्ये आपल्याला एवढंच मी सांगतो की जे निर्णय आम्ही घेतले ते निर्णय विजयराव जे खरं आहे ते खरं आहे ना। संजय गांधी योजनेचे 500 रुपये वाढले, श्रावण बाळचे 500 रुपये वाढले, दिव्यांग मंत्रालय केलं बच्चूभाऊ इकडे, दिव्यांग मंत्रालय वेगळं केलं, दिव्यांगाचे पैसे वाढवले। आणि तुम्हाला मी सांगतो, आणखी सांगतो, सर्वसामान्य माणसाची चिंता काय असते, आपल्या घरात आणखी एक निर्णय घेतला, सगळ्या सरकारी हॉस्पिटलमध्ये कॅशलेस, काही पैसा द्यायचा नाही, एकही रुपया द्यायचा नाही। सगळ्या सुविधा फ्री केल्या ना आम्ही। आणि म्हणून यामध्ये आम्ही हे काम करतोय। काम करत असताना आपल्याला एवढंच सांगतो, मी मुख्यमंत्री सहायता निधीचा पण आकडा आपल्याला सांगतो, 2.5 वर्षामध्ये 2 कोटी रुपयाचं वाटप झालं होतं, 2 का 2.5 कोटीचं 2.5 वर्षामध्ये। अध्यक्ष महोदय, मी आता एक दिव्यांग इथं आला होता, त्याला एक चेक देऊन आलो आणि 100 कोटीचा आकडा पूर्ण झाला। शंभर कोटी रुपये आकडा पूर्ण केला। अरे तुम्ही आम्हाला हिनवताय, गेले वर्षभर
खोके खोके खोके, अरे 100 कोटी रुपये दिले आम्ही रुग्णांना, गोरी गरिबांना, त्यांच्या मदतीला तात्काळ त्यांचा आला रे आला अर्ज की सही करून आम्ही त्याला लगेच उपचार देतो. कोणीतरी म्हटलं त्याचही चौकशी करायला पाहिजे. अरे बाबा करा ना, चांगलं आहे, चांगलं आहे. आणि ज्यांना जयंतराव, मी आपल्याला एक उदाहरण सांगतो. मंत्रालयामध्ये एक माणूस आला, एक माणूस होता, त्याच्या व्हीलचेअर होती, त्याच्यावर एक तरुण मुलगा बसला होता. त्याचे इथून दोन्ही हात तुटले होते आणि एक पाय अर्धा तुटला होता. कशाला आलाय आपल्याकडे, काहीतरी कामासाठी आला असेल. त्याचा बाप रडत होता. तो मला म्हणलं ह्याला काय मदत पाहिजे? बोले नाही, जिकडे त्याला ज्या कंपनीमध्ये काम करत होता त्याला विजेचा करंट लागला आणि त्याचे दोन्ही हात गेले आणि एक अर्धा पाय गेला. त्यांना तुम्ही सांगा की आमचं कुटुंब वाऱ्यावर आलंय आणि आम्हाला याचा जो काही नुकसान भरपाई दिली पाहिजे. अध्यक्ष महोदय, तो त्याचे वडील अक्षरशः अशा परिस्थितीमध्ये होते, त्याचा तरुण मुलगा होता. मी मुख्यमंत्री सहायता निधीच्या अधिकाऱ्याला बोलवलं, त्याला बोललो ये तुझं पासबुक चेकबुक घेऊन ये. तो म्हणाला काय करायचंय? म्हणलं 5 लाखाचा चेक याला द्यायचं आहे. बोले याचं कागदपत्र हे ते भरायला लागतील, सगळं प्रक्रिया. म्हणलं अरे भरायला लागतील ते भरू, आपण प्रोसिजर करू. 5 लाखाचा चेक मी त्याच्या हातात ठेवला, त्या बापाच्या. बोले हे सरकार कोणासाठी आहे? अरे त्याच्या बापाच्या डोळ्यातले अश्रू आपण पुसले नाही तर सरकार आणि मुख्यमंत्र्यांचा काय फायदा आहे? आम्ही 5 लाख रुपये दिले त्याला ताबडतोबी, नाही प्रक्रिया नंतर करत बसू. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की शासन आपल्या असे अनेक प्रसंग आहेत. आपल्याला काय फासावर जायला लागतं का? आपण 5 लाख रुपये दिले त्याचं काय आपलं इंटेन्शन चांगलं आहे ना? काय फरक पडतोय? आणि म्हणून ज्याला आवश्यक आहे त्याला वेळेवर देण्याचा निर्णय सरकार घेतय. म्हणून शासन आपल्या दारी एवढा प्रचंड लोकप्रिय कार्यक्रम झालेला आहे आणि लोकांना त्याचा फायदा होतोय, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून वारंवार आपण या आम्हाला वर्षभर आमच्या आमदारांना 50 आमचे आमदार आहेत त्यांना तुम्ही हिणवताय. इथं कोण नाही आहे? खोके गद्दार हे दोनच शब्द आहेत. खरं म्हणजे एक खोके आणि गद्दार पण याचा देखील सोक्षमोक्ष लावला पाहिजे. सोक्षमोक्ष लावला पाहिजे. खरं म्हणजे या महाराष्ट्राचा महागद्दार कोण आहे हेही बघायला पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, अध्यक्ष महोदय, ज्यांनी बाळासाहेबांच्या विचाराशी गद्दारी केली, ज्यांनी महाराष्ट्राच्या मतदारांशी गद्दारी केली, बेईमानी केली, 25 वर्षाच्या जुन्या मित्राशी बेईमानी केली आणि ज्यांनी शिवसैनिकांशी गद्दारी केली आणि आपल्या परिवाराशी पण केली, ते कोण? मी आतापर्यंत कधीही मला ह्या सगळ्या गोष्टी बोलायला आवडत नाही, परंतु तुम्ही काय कुणी बेईमानी केली, कुणी विश्वासघात केला? अरे आम्ही तर ज्यांच्या बरोबर युतीमध्ये निवडून आलो त्यांच्या बरोबर युती करून आम्ही सरकार स्थापन केलं. आता काही म्हणा भाऊ तुम्ही, परंतु मी एवढंच सांगतो की खूप गोष्टी आहेत बोलता येतील, पण एका संयम आम्ही बाळगतो. याचा अर्थ आमच्याकडे माहिती नाही, आम्हाला बोलता येत नाही हे कुणी समजू नये. 50 खोके तिकडे तुम्ही करता. मी या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो, यामध्ये बोललेले आहेत, यामध्ये सुधीर विजयराव आम्हाला सांगता, आरोप करता 50 खोक्यांचा आणि एकीकडे आम्हाला रोज शिवासाप देता आणि आमच्याकडेच 50 कोटी रुपये आमचे द्या म्हणून पत्र देता.
हे 50 कोटी रुपये जे शिवसेनेच्या खात्यामधले, आता शिवसेना कोणाकडे आहे, धनुष्यबाण कोणाकडे आहे, निवडणूक आयुक्तांनी दिले आहे. आज हे पत्र आहे की हे 50 कोटी रुपये तात्काळ आमच्या खात्यात वर्ग करा, म्हणजे आम्हाला शिव्या द्यायच्या, आम्हाला गद्दार म्हणायचं, आम्हाला खोके म्हणायचं. मग खरे खोकेबाज आणि धोकेबाज कोण? आणि मी सांगतो पृथ्वीराज बाबा, मी एक मिनिटाचाही विचार केला नाही, मी तात्काळ सांगितलं हे त्यांचे देऊन टाका. कारण मी अगोदरच सांगितलं होतं, तुमची संपत्ती, तुमची प्रॉपर्टी, तुमचं काही आम्हाला नको, बाळासाहेबांचे विचार हीच आमची संपत्ती आहे. आम्ही देऊन टाकले. आता ते कुठे गेले, हे कसे गेले, हे आता पुढे बघा. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, बिचारे आमचे इथे आमदार नाही आहेत, त्यांनी देखील याचा विचार केला पाहिजे. म्हणजे ज्यांना बाळासाहेबांची पडली नाही, ज्यांना शिवसेनेची पडली नाही, ज्यांना शिवसैनिकांची काही घेणं देणं नाही, त्यांना केवळ फक्त पैसे 50 खोके यावरच त्यांचं सर्व डोळा आहे. आणि म्हणून इतर लोकांनी देखील याचा नक्की विचार करावा, एवढंच मी सांगतो अशोकराव. हे सहन करण्या